किती आणला तुझ्या? नाव किती आहे? किती किती आणलं तुझे? शेतातून आणलं तुमच्या? नाव किती तुझे? किती आणलं तुझे? कशी ती कसून आणला तुझे? नाल कसे बाय? कसून आणलाय तू? हा तुमच्या घराकडचो? काय काढलं तू? शुभ स्वागत. विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञान देण्याबरोबरच व्यावहारिक ज्ञान असणं हा जीवनाचा एक अविभाज्य भाग असतो आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही श्री भगवती हायस्कूलच्या प्राथमिक विभागातर्फे बाजार डे म्हणजे वस्तूंची देवाणघेवाण खरेदी विक्री कशी करावी यात मूल्य काय असतं जीवनामध्ये याचं प्राथमिक ज्ञान मिळावं या उद्देशाने हा उपक्रम राबवलेला आहे. नक्कीच या उपक्रमामध्ये मुलं लहान आहे आणि त्यामुळे पालकांनी ही मोठी जबाबदारी स्वीकारलेली आहे. त्याचबरोबर या प्राथमिक विभागाच्या शिक्षिका आहेत त्यांनीही चांगलं योगदान सहकार्य देऊन मुलांचा हा उपक्रम राबविण्यामध्ये मोठा वाटा उचललेला आहे. आता बाजार म्हणजे काय ही संकल्पना लहान मुलांना व्यवस्थित स्पष्ट व्हावी. वस्तूंची खरेदी विक्री करताना काय करावं लागतं, ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी कोणती प्रलोभनं द्यावी लागतात, कशा प्रकारे आपला माल चांगला आहे आणि तो खपला जाईल विकला जाईल यासाठी कोणकोणत्या योजना आखाव्या लागतात याचं जर बाळकडू लहानपणी असेल तर मुलांना जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी हे अतिशय उपयुक्त ठरतं. शिकलं आणि नोकरी केली म्हणजे जीवन पूर्ण होईल असं नाही. किंबहुना चांगला शिकलेला माणूस सुद्धा त्याचबरोबर कमी शिकलेला माणूस सुद्धा जर व्यावहारिक ज्ञान असेल तर यशाची पायरी गाठू शकतो, जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो, किंबहुना यशाला गवसणी घालू शकतो. त्याचं प्राथमिक ज्ञान या अशा उपक्रमामधून मुलांना मिळत असतं आणि त्यामुळे मुलांना हे ज्ञान मिळावं आणि म्हणून हा उपक्रम आम्ही इथे आयोजित केलेला आहे. तुम्ही सर्वांनी
चांगला प्रतिसाद दाखवलेला आहे, त्याबद्दल विशेष करून पालकांचं मी हायस्कूलच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. जास्त वेळ घेत नाही, कारण मुलं अतिशय उत्साही दिसत आहे. आजच्या कार्यक्रमाला आमचं निमंत्रण स्वीकारून पेडणे नगरपालिकेचे नगरसेवक माननीय श्री तुकोजी साहेब इथे उपस्थित राहिले. त्याचबरोबर पालक शिक्षक संघाचे अध्यक्ष श्रीमान वेगवेकर हे अतिशय व्यस्त असून सुद्धा आमच्या निमंत्रणाला मान देऊन इथे उपस्थित राहिले. पालक शिक्षक संघाच्या सदस्या सौतेली आणि सौ कांबळे याही इथे उपस्थित राहिल्या, त्याबद्दल आपणा सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आणि आता जास्त वेळ न दवडता आपण मुलांच्या उत्साहाला उधाण आणूया आणि बाजारपेठेचं औपचारिक उद्घाटन करूया. धन्यवाद.